2023 आणि 24 अर्थसंकल्पाच्या अनुदानाच्या मागण्यांवर मी बोलण्यासाठी उभे आहे. थोडक्यातच एक दोन तीन मुद्दे अध्यक्ष महोदय मी आपल्या समोर ठेवत आहे. अध्यक्ष महोदय, आता पावसाळा सुरू होत आहे आणि आपल्याला माहिती आहे की आजच सकाळी भरपूर पाऊस पडला, काली पडला. आमच्या इथे एकच मोरबे धरण आहे. एक मिनिट. ओ चला कुणालजी, जागेवर बसा प्लीज. नवी मुंबईच एकच मोरबे धरण आहे आणि आपण पाहतात आता प्रत्येक गावागावाची आपण समस्या सभागृहात ऐकतो की टँकर लावावे लागतात पाण्यासाठी वगैरे. पण आज नवी मुंबईमध्ये रिडेव्हलपमेंट सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे, तर या मोरबे धरणाच्या पाण्याची गळती आणि चोरी फार मोठ्या प्रमाणात होत आहे, दिसून येत नाही. नळाच्या पाईपलाईन वगैरे घेतल्या जातात वगैरे वगैरे. माझं अध्यक्ष मध्ये आपल्याला एक म्हणणं आहे की या पुरवणी मागण्यामध्ये की मोरबे धरणाची उंची आणि खोली जर वाढवलं तर त्यात अजून पाणी राहू शकतं आणि त्याचा फायदा इतर विभागासाठी सुद्धा होऊ शकतो अशी माझी एक आपल्याला सूचना आहे. त्याचप्रमाणे दुसरं असं आहे की आमच्या इथे वर्षानुवर्ष गेली 40 वर्ष सिडकोंनी बांधून दिलेली पोलिसांची घरं ही जवळजवळ सगळी मोडकळीला आलेली आहेत आणि नेहमी स्लॅब वगैरे पडत असतो. आपलं ग्रह खात्याकडे त्याचं पूर्ण विभागाचं हे बनवलेलं आहे सिडकोंनी. तर मला आपल्या माध्यमातून सांगायचं आणि पुरवणी मागण्यांवरती मागणी करायची की पोलिसांची घरं नेहमीच आपले संजय गडकर जे असतील आमच्या ठाण्यातले अनेक लोक पोलिसांच्या घरावर बोलतात, पण माझ्या इथे अतिशय बघाल तर अतिशय वाईट अवस्थेत ही पोलीस कर्मचारी राहतात. तर या पोलिसांच्या गृह विभागाकडे आपला प्रस्ताव झालेला आहे सगळा, तो त्यांनी यावेळी घेऊन ती घरं बनवून दिली तर शिडकोलाही त्याचा फायदा होईल आणि पोलिसांच्या घरांनाही फायदा होईल. दुसरा माझा मुद्दा आहे बेलापूर किल्ल्याचं संवर्धन करायला शिडकोंनी घेतलं होतं. 18 कोटीचं टेंडर काढून किल्ल्याचं संवर्धन सुरू झालं, पण काही समाजकंटकांनी त्या कॉन्ट्रॅक्टर आणि त्यांच्या लेबरला मारून तिथून पळवून दिलं आणि आज तो बुरुज जो आहे तो तसाच रस्त्यात कोसळलेल्या अवस्थेत पडलेला आहे. आता पुरातन विभाग म्हणतो आम्ही बांधू शिडको बांधत असताना, पण ना पुरातन विभाग बांधत ना शिडको बांधत ते किल्ल्याचं काम इतकं सौंदर्य, जिथे आमची महानगरपालिकेचं कार्यालय आहे त्याच्यासमोर गोवर्धनीचं मंदिर आणि तिथे तो बुरुज आहे आणि अशा या भर रस्त्यामध्ये हा पडलेला बुरुज इतका वाईट अवस्थेत आहे, तर ते काम लवकरात लवकर पुरातन विभागाला सांगून सरकारने ते चालू करावं. त्याचप्रमाणे महाराष्ट्र भवन नेहमीच म्हणतो, आज माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा झालेली आहे आणि त्यांनी ते मान्य केलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीत आपल्याला महाराष्ट्र भवन बनवायचं आहे, पण या अंतरसंकल्पामध्ये कुठेच त्याची तरतूद न केल्यामुळे ती तरतूद करण्यात यावी आणि लवकरात लवकर हा लोकांना दिलासा देण्यात यावा अशी माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे. त्याचप्रमाणे कोविड काळामध्ये फार लोकांचं हाल झाले, मृत्युमुखी पडले, हॉस्पिटलं नव्हती, त्यावेळी आपण आता एक सुपर स्पेशलिस्ट आणि मेडिकल कॉलेज करतो आहोत, तर त्यासाठी निधी देण्यात यावा याची माझी मागणी होती. आज पुन्हा मी आपल्या अर्थसंकल्पात ही मागणी मागत आहे. त्याचप्रमाणे नवी मुंबईमध्ये आता एअरपोर्ट येते, इंटरनॅशनल एअरपोर्ट असताना आपल्याकडे पर्यटन क्षेत्र हे वाढवलं गेलं पाहिजे. या पर्यटन क्षेत्र वाढवत असताना आमच्या इथे एक मरीना प्रकल्प आहे, त्याचप्रमाणे सिंगापूरच्या धर्तीवर बटरफ्लाय गार्डन झालं, जागा आहे, शिडको आहे, पालिका आहे, सगळ्यांकडे पैसा आहे, पण शासनाने त्यांना अनुमती दिली तर एक चांगलं पर्यटन स्थळ, येणारे जे विमानतळावर लोक उतरतील ते नव्या मुंबईत थांबतील, त्याचं रिन्यू वाढेल आणि सगळ्यांना पर्यटक वाढल्यावर रोजगार मिळेल अशी माझी आपल्याला या अर्थसंकल्पामध्ये मागणी आहे की आपण त्याच्यावर जास्तीत जास्त लक्ष द्यावं. त्याचप्रमाणे आगरीकोळी भवन, आमच्याकडे एक आगरीकोळी भवन आहे पण अतिशय छोटं आहे, त्याच्या सगळ्या जाती धर्माची लग्न कार्य साखरपुडे होतात आहे आणि ते अशा जागे आहेत की तिथे कार पार्किंग सुद्धा नाही, म्हणजे 10 गाड्या सुद्धा आपण ठेवू शकत नाही. तर माझी आपल्या माध्यमातून शिडकोला विनंती आहे की आपण भूमिपुत्र भवन जे उरणमध्ये बांधले त्याच धर्तीवर आम्हाला नवी मुंबईमध्ये बेलापूर मतदारसंघामध्ये आगरीकोळी भवन बांधून द्यावं अशी माझी एक इच्छा आहे आणि आपण मला बोलायला दिल्याबद्दल धन्यवाद. हा अर्थसंकल्प जो आमचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आणला आणि त्यांना या अर्थसंकल्पाला नाव दिलेलं आहे पंचामृत, तर हे पंचामृत थोडं आमच्या नव्या मुंबईलाही मिळावं अशी मी आपल्या माध्यमातून माननीय अध्यक्ष महोदय